आणि आता राज्यभरातल्या पावसाची खबर वाद घेऊयात. औरंगाबाद शहरात आज मुसळधार पावसाने अनेक भागात दाणादाण उडाली आहे. शहरातील जय भवानी नगर, मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन रोड तसंच परिसरातील अनेक घरात पावसाचं पाणी शिरलंय. रस्त्यावर पाणी थांबल्याने तळ्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. या भागात दरवर्षी नाले सफाई होते, मात्र यावर्षी नाले सफाई झाली की नाही असा सवाल केला जातोय. त्याशिवाय अनेक ठिकाणी नाल्यावर अतिक्रमणं झाल्याने पाण्याचा निचरा होऊ शकलेला नाही आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसामुळे रस्ते आणि गल्ल्यांमध्ये पाणी साचलं होतं. लोकांनी आपल्या घरात पाणी येऊ नये म्हणून मुरुम टाकून पाणी अडवलं. साचलेलं पाणी काढण्यासाठी महापालिकेची यंत्रणा दाखल झाल्यानंतर लोकांनी जाब विचारण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी केली होती. बातमी सांगलीची आहे. सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून पाणी पातळी 11 फुटांवर गेली आहे, त्यामुळे कृष्णा नदी घाटावर 7 बोटी दाखल झाल्या असून प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. सकाळी 10 फुटांवर असलेली नदीच्या पाण्याची पातळी सततच्या पावसामुळे संध्याकाळी 11 फुटांवर गेली. परिस्थिती निर्माण झाल्यास नदीकाठच्या नागरिकांचं बोटीद्वारे स्थलांतर करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्यानं कोल्हापूर, सांगली आणि रायगड परिसरातील नद्यांच्या पातळीत वाढ होत चालली आहे. सांगलीच्या चांदोली धरण परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं सांगलीच्या कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे, तर कोल्हापूरची पंचगंगा नदीची पाणी पातळीही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यंदा 39 फुटांवर पाणी गेलं तर पूररेषेतील लोकांना स्थलांतरित केलं जाणार आहे, त्यासाठी प्रशासनानं खबरदारी घेतली आहे.